अशाच नवनवीन रेसिपीसाठी डिलिशियस मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। नमस्कार, मी श्वेता। डिलिशियस मेजवानीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत शेजवान फ्राईड राईस, जी खूप सोपी रेसिपी आहे। हॉटेलसारखीच टेस्ट आपण घरच्या घरी बनवू शकतो, तर तुम्हीही अशी रेसिपी घरी नक्की करून पहा। चला तर मग आपण बनवूयात शेजवान फ्राईड राईस। फ्राईड राईससाठी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, ते गरम झालं आहे। आता आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला लसूण। चायनीजची कोणतीही रेसिपी करताना आपल्याला मीडियम फ्लेमवरच सगळं परतून घ्यायचं आहे। लसूण आपल्याला जास्त लाल करून घ्यायचा नाही आहे। आता आपण ह्याच्यात घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा। एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे। कांदा परतून घेऊया। आता आपण हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे। आपला कांदा भाजून झालेला आहे। आपण यामध्ये घालणार आहोत किसलेलं आलं। हे आता आपण परतून घेऊया। यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार आलं बारीक चिरून घातलं तरीही चालेल। आलं चांगलं परतून झालेलं आहे। आता आपण यामध्ये बारीक चिरलेलं गाजर घालूया, बारीक चिरलेले बीन्स, बारीक चिरलेली शिमला मिरची घालून घेऊया आणि बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे। फ्राईड राईससाठी आपल्याला सर्व भाज्या बारीकच चिरून घ्यायच्या आहेत। हे सर्व आता 1 मिनिटभर मी तेलात परतून घेणार आहे। आपल्याला हे सर्व भाज्या खूप जास्त शिजवून घ्यायच्या नाही आहेत, थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या आहेत। कच्च्या ठेवल्यामुळे भाज्यांमधला जो क्रंचीनेस आहे तो दाताखाली आला की खूप मस्त टेस्ट लागते। त्यामुळे लक्षात ठेवा, चायनीजचा कोणताही पदार्थ करताना आपण त्यामध्ये ज्या भाज्या वापरतो त्या कधीच पूर्ण शिजवून घ्यायच्या नाही, त्या थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या। त्यामुळे आपल्या पदार्थाला एक वेगळीच चव येते। आपल्या या सर्व भाज्या परतून झालेल्या आहेत। आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 ते 3 चमचे शेजवान चटणी आणि चमचाभर टोमॅटो केचप। आपला हा शेजवान राईस असल्यामुळे आपण बाकीचे कोणतेच सॉस इथे वापरणार नाहीये। आता हे आपण छान मिक्स करून घेऊया। मस्त सुगंध येतोय। आपली शेजवान चटणी छान मिक्स झालेली आहे। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात। शेजवान चटणीमध्ये मीठ असल्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंच मीठ वापरायचं आहे। हे आता छान मिक्स करून घेऊ। आपलं मीठ छान मिक्स झालेलं आहे। आता आपण यामध्ये भात घालून घेऊया। हा भात मी इथे 80 ते 85% शिजवून त्यातलं पाणी काढून घेतलं आहे। आता आपण हे कढईमध्ये टाकून घेऊया। या रेसिपीचे साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत। आता हा भात आपण मिक्स करून घेऊ। अगदी हलक्या हाताने आपल्याला हा भात मिक्स करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या भाताचे तुकडे होणार नाहीत। आपला भात छान मिक्स झालेला आहे। आता आपण यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर शिजवून घेऊ। तीन ते 4 मिनिट झाले आहेत। आता आपण झाकण उघडून पाहूया। आपला शेजवान फ्राईड राईस तयार झाला आहे। आता आपण हे सर्व करून घेऊ। तुम्हाला माझी शेजवान राईसची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। डिलिशियस मेजवानीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा।
म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत घरी राहा आणि सुरक्षित राहा.